कसला फायनल झाला घालूचा आता सामान आणते बाजारात ना हो बाजारात ना सामान नको लिहू होय हा जातय जाऊन येतय नंबर 1 काय रे ओली मिरची कढीपत्तो टाक आवाज कढीपत्तो दुसरा आठव काय बाबा लवकर ब्रेड मी सांगतो पॅटीस का काय तर याकच करूया दोनच वडापाव कांदा भजी कांदे किती स्वस्तात की महागत आधी पाहिला बघ आठव तू का आठवला तर कोथिंबीर आला मिरची लसूण आणि दूध झाला तेल हकडे चल लाली लिस्टिप लाईत अगत झाला भाजी शिजत टाकली दुकानाची जागा बिगा बघून ये आता बरोबर आज तो बाबल्या आलेला आहे बाजारात बऱ्याच वर्षांनी तू बऱ्याच वर्षांनी गमलो आम्ही काही जातो मग अरे माझी माणसं काय आमदारकीचा तिकीट मागत होतो होता दिला नाही तुका देऊ काय होता वास्तविक शाल बिल बघून हा माका तिकीट नाही दिलं तरी माझा एक मत महत्वाचा आहे लक्षात ठेव काय हो विकेट पडा खेळ सगळं तुझ्या बरा कोणाचा विकेट पडा शकता माझ्या एका मतात नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते तर कसे आहेत सगळे मस्त मजेत ना असेच मजेत राहा आणि असेच आपल्या कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा आली कमी बघतात असं वाटतं आमका कारण व्हिडिओत मजा येत नाही तर मजा की वाईट जरा माणसाची लपांडगी झाली आहेत भात कापण्यामुळे त्यामुळे सगळ्यांची बोलती बंद झाली आहे कुसुरड्यात गावली आहेत तर चला तर मंडळी वाट बघून तुमच्या लक्षात येईल असा पुणग्याकडे चाललं आहे भेट देऊची व्हायची बघा काय रे हां ही बघा भेट देऊची तर चला आणि आता आपलं सप्तो पण इलो फोन इलो कोणाचा तरी बघूया तर या गडबडीत सगळं राहुला हां तर मध्येच असा इशारा झाला पुष्पांमध्येच फोन केला तर चला तर आता आपण जाऊया पुणग्याकडे जाऊया बघूया पुणग्याची भेट देऊया आणि आता आपलं सप्तो येतात त्यामुळे सप्त्याची जरा दुकानाची सप्तो जवळ इलेलो उद्या आणि आता सगळी दुकानाची गडबड चाललेली आहे तर चला बघूया काळी होया मामाला चहा दे बघूया आई ग करंज्या केल्या मी स्वतः एकट्यानेच बरं केलंस. 57 केलंस शंकर दुकानाचा काय तिथं माल बी आणू तो आज बाजारात तू जाऊन घेऊन ये चल मग. आता जाऊया. जाऊया वाईट जेवण करूक लागते नाही जाऊया मग चल पटाक वाईट ते जेवण करूक लागते तुमका काळजी नाही गो मी नाही तर म्हणजे असं नाही तर का कूट बीट एवढं सगळं तोडून ठेवलंय तरी तुमचा पत्त्या ना ए आपा आपा मधी नको बोलू खाऊ काहीतरी काढ खाऊ ये करंजी देव गेलेली करंजी नको मी काय खाल्लंस बघशील तर बघूया तरी. दिवाळीची करंजी फराळ हान बघूया किती झाले करून 57 केले का ए नंतर त्याच्यात नाही स्टीलचा डबा त्याच्यात घेऊन ये 10 वाजता करू घेणार करंजी ओली मिरची मला वही आण काय काय लिहूच आता सांगतोय हे नंतर वही आणि पेन घेऊन ये बाजारात जाऊया सगळं वेळ तर घेऊन येऊया कसा नेऊ डबो आला अर्धा किलो बाजार तर मंडळी बघा दिवाळीची फराळ आता ए, केलं डबल आपण आमटे, आधी डबल त्याचा आमटे. हे करतोय डबल आमटे असा सगळ्यांकडे ताच करून इलं तसा बघून गेला आधी मी खाऊन इलं तर चला करंजेवरनच दिसतंय बघा कुरकुरीत एकदम झालेली आहे कशी झाली जेवण वा चालेल हे खूप ठेवूया 5 किती किती महाग असतं एकदम भारी झालेली आहे मी आता डबो नेते तो घरा ढाकण लावता
मग थोडे दिवस झाले की मग तिथे ह्या जातात दळ. नंतर पहिले तिकड केलंय. पुष्पा म्हणजे आमचा नाना. सप्त्याक माघाऱ्यात गेली. बरोबर भारी झाले खरी. पिंकाक सांग याची पिंकांचा कशा घातला. कोणतं नाही मधीच घालू बा आता थोडं. पप्पांना लाकडाचं भारू आमंत्रण देऊन झालेलं. आमच्याकडे आमंत्रणाचं काम होता. डिशी ग्लासा टिश्यू पेपर या सगळं आणलेलं आहे मी. 350 रुपये झाले त्याचे. वही ही तुझी कोरिया. हा मग ओके हीच वही ठेवू वही तर माका. नंबर 1 काय देऊ. ओली मिरची. ओली मिरची. मिरची 1 किलो. कोथिंबीर किती 2 जुड्या. कोथिंबीर भरपूर लागतात. दुसरा काय शिस्तीत दिसा पाय. अर्धा टाकला उडवशी अर्धा ढॅंग उडवशी. हा पुढे सांगो. आला 5 ग्रॅम. आले किती. अर्धा किलो. उडीद डाळ. बेसन 2 किलो लिवाली. पावाची लादी. पाव लागते आपल्याला. 2 कांदे. कांदे आहेत माझ्याकडे थोडे. 5 किलो भजी गवती तुमच्याकडे थोडे. बघा मी बोले जाऊन तुझं ते मॉप सुके ते घेऊया 5 किलो. बटाटी. ही मोहरी लागते. 100 ग्रॅम लिहू. कढीपत्तो. टाक आवाज. कढीपत्तो. दुसरा आटव काय बाबा लवकर या. सुकी मिरची. लसूण आणायचा होता. कायचा मक्याचा फ्लामकावर म्हणजे कुरकुरीत होत. मक्याचं पीठ. आता सांगणार कॉर्नफ्लॉवर का. ब्रेड मी सांगतो. पॅटीस का काय तर याकच करूया 2च. वडापाव कांदा भजी. कांदे किती आहेत स्वस्तात की महागत आधी पाहिला बघ. आणि काय मसाला चहा मसाला साखर लिहू बाबा 5 किलो. आठव तू का आठवला तर. कोथिंबीर आला मिरची लसूण आणि दूध दूध झाला. तेल हकडे ती चटणी येऊची लागत रे की आपली साधीच करूची लागत. टोमॅटो. टोमॅटो फेका. टोमॅटो नको फेका तो. चटणी टोमॅटोची चटणी. पुदिना गो आणखी पुदिना झालो. आला लसूण चटणी. ती करता येतं. 100 चटणी नको करूया. एकच मग ती एकच ठेव. हिरवी. हा मग दुसरा का. ही साधी चटणी बनवूया आणि मिरची हवी तर तळूया. मिरचीत तळूया. मिरची तळले मिरच्याच लागतात मग. पण ती सुकी चटणी भाज्या बिज्यांबरोबर लागताना. जास्त काय करूया नको. कटापटोपी माणूस एक तर नाही आता खाली आमच्या. गेल्या वर्षी काय होता माणूस नव्हता माणूस गेल्या वर्षी. पुष्प नाहीच होता गेल्या वर्षी. दवळात बसा नव्हता कुठं ताड झालो. यंदा काकाक सांग काय याच्या वडे सोडू. दूध असा काय पित. गरम. बाय नाही बायची परीक्षा नाही. नाही तर आता खाली आपला माणूस एक वाढणार होता. तर मंडळी बघा लिस्ट काढता सप्त्याच्या दुकानाची तयारी चालली आहे. गेल्या वर्षी बघितलं कसला फायनल झाला घालूचा. आता सामान आणते बाजारात ना. बाजारात ना सामान नको लिहू. बाजारात जातोय. होय हा जातोय जाऊन येतोय. हा गोपून घ्या तर. बोला
तर मंडळी हो बघा नानांचो फोन इल्लो आता नाना तयारीत हिशोब कसो घालायचो वाटण्याचं तुम्हाला इथं माणसा एवढी होत पण का पैसे कसे वाटून द्यायचे मका तर ठरूचे लागणार आधी पहिले नंदनने मी विचारतोच चाललो माणसा भरपूर होत पण ती हा करणार कसा का हिशोब. दीड हजार भेटतो. तर चला आता आम्ही जाणार बाजारात. आता ह्योच कंटिन्यू व्हिडिओ पुढे तुमका दिसणार बाजारातलो यादी घे. थांब मामा इधर. तू खय दत्ताच्या देवळाकडे जाऊया थैसून मग आम्ही येतो तोपर्यंत तू काय टाक खकडे तकडे काय खाली नाही वर आहे ना. वर नाही खाली या. काय रे बाबा वालीची भाजी बघा शिजता मस्तपैकी. खाली सगळे सांगतात व्हिडिओ बघायला मजा येत नाही काय तुम्ही अशी तोंडामधला यांची भातात गावल्यामुळे तसा झालेला म्हटला. तोंडा काळी भातात माणूस कसा होणार. मुंबईतली माणसं मुंबई ग्रामात म्हणजे त्यांच्यात आम्ही मिक्स झालो की आम्ही काळीच दिसता. ही कुसुरड्यात गावलेली आहे त्यामुळे यांची बोलती बंद झालेली आहे आताशी. म्हणजे आता लाल पालेभाजीचे थळे भाजी विकूक ठेवलंय तर तिच्यात दुसऱ्या डब्यात भाजी काढू काही. हो आज ए नंदन जाऊया घेऊन जुडी आचऱ्यात घेऊन जाऊ को ते आता नको ए मार कचरा मार पहिलं शिस्त म्हणजे शिस्त. खाल्लं रे तू नाही खाल्लं ती कोणी खाल्लं. परीक्षा झाली ना रजा पडली म्हणून कचरा वा माझं आता पिये राहू थोडे दिवस 15 दिवस. आता कोण म्हणत किती बाळ शहाणं आहे हे मलाच माहिती आहे किती बाळ वसाड आहे ते कसा हे माकाच माहिती आहे फक्त कोणतरी म्हणत काय नाही कचरा मारू कसं कोण झाला तरी भांडी ही घासूकच हवी. भांडी नको मी भांडी घासायची तू भांडी मी घासतोय. कधी घासलं काय सांगा नको मी तुला कधी भांडी घासून दिले. कचरो आहे तो आता सरळ शिस्त ऐतेरात भर सुटले. चल लाली लिस्टिप लाई तगत झाला. लिपस्टिक मी लाईत नाही भाजी शिजत टाकली. दुकानाची जागा बिगा बघून येवे आता बरोबर. तर चला म्हणजे अशा प्रकारे आता आम्ही सामानाची यादी वगैरे लिहून झालेली आहे आणि आता आम्ही बाजारात जाणार आणि बाजारातनं सगळं आज आचऱ्याचं बाजार असल्या कारणानं माल वगैरे आजच आणून ठेवणार. कोथिंबीर वली मिरची वगैरे नाहीतर दुकानात घेऊ गेला होता महाग पडता पुन्हा म्हणून आता बाजारातनं स्वस्त जरा मिळत म्हणून आता थैसूनच आणूची आहे. तर चला जाऊया आता बाजारात भेटूया डायरेक्ट. तर मंडळी अशा प्रकारे बघा आम्ही बाजारातील आचऱ्याच्या आणि आता सगळी तयारी चालली आहे. भाजी घेऊची तयारी चालली आहे ही बघा. व्हिडिओ करा भावानो आमच्या चांगला फुकट द्यायची कोथिंबीर. चार किती कशी जुडी कोथमीर 40 रुपये विकली चाले आहे भाऊ. परवाच्या रोज 20 दिलं. अरे बाबा आता परत वाढले की काहीतरी मला सांगतास की काहीतरी नाही भाऊ खाली जाऊन रेट विचारा तुम्ही. 40 का हो काही बघा बघा माझीच बहीण आहे ती. हो देते ना भाऊ 30 रुपये 30 दादा. कशी दिलं देते का कोथिंबीर किती 4 दिल्यांना 100. आता आपल्या भाव आहे म्हणून त्याला लगेच या केलंय त्या व्हायरल करून टाकलं. नंदन तो हो भावा त्या दिवशी मिरची भारी होता ना. त्या दिवशीची मस्त होती मिरची. जास्त घ्या म्हणलं त्या दिवशी. अरे आज उद्या दुकान आहे ना आमचं हॉटेलला. कुठे आहे वेळ सप्ताह आहे आमच्या तिकडे. चला व्हिडिओ कधी येणार हा लगेच येणार 4 दिवसात. 4 दिवसांनी. कोथिंबीर फुकट दिलीस ना जुडीभर म्हणून तुका लगेच व्हायरल करणार. आला का सर आला 20 रुपये भाव. हा 20 रुपये चांगला घेऊ. आला मिरची रे भावा. ए बाबा एका देऊक सांगायचं चांगला युट्यूबवर टाकणार तुका. हा चांगले दोन वाटे नाही पुरायचे 3 दे. 50ला 3 वाटा दे रे भावा. हा 50ला 3 दे. बघ आधी ह्यो घेऊया की ह्यो घेऊया. मोठं घे ह्यो तुटता रे पटकन. मग ह्यो बरोबर पण ह्याच्यापेक्षा मोठं नाही ह्याच्यात मोठं डायरेक्ट ह्यो आपलं घेऊन घे. ह्यो बरोबर मोठो. चला चला पटापट. काय रे ठीक मिरच्याचे वाटे लयच मोठे लावले. मोठे बारीक आहेत ते. नंदन झाले दाखव असे.
कशी आहो बटाटी बोलतच नाही हो. सरळ मोजा. लाल पेरू कसं कसं तो विचारते कसं गोड आहे ना. दर सांग. च्या. हो काय हो झालं हो लवकर गपचू बाजार घेऊन पुरं केला. कोबी घ्या फ्लावर घ्या कोबी घ्या फ्लावर घ्या. हा आज तो बापल्या आलेला आहे बाजारात बऱ्याच वर्षांनी. तू बऱ्याच वर्षांनी गमिल अरे आम्ही काही जातो मग. अरे माझी माणसं काय आमदारकीचा तिकीट मागत होतो होता दिला नाही. तुका देऊ काय होता वास्तविक शाल बिल बघून. 30 लाख 1 किलो 50. माका तिकीट नाही दिलं तरी माझा एक मत महत्वाचा आहे लक्षात ठेव. काय हो विकेट खेळ पडा खेळ खेळ सगळं तुझ्यावर कोणाचा विकेट पडा शकता माझ्या एका मतात. मग टमाटो 30 लाख 1 किलो 50. हा बोला सर काय म्हणताय. विचार त्यांना. हा सर लाजतायत बघा जरा. ते आता आमदारकीचा तिकीट मिळाला त्यांना. सर, तुम्ही शाळेला जाता कितवीला आहे सर. चौथीला. चौथीलाच आहे अजून. हे काय ही बटाटी कशी किलो. बटाटी इंदूर आहे माल टॉप आहे थंड पाण्यात शिजणार आणि 50 रुपये आणि गरम पाण्यात उकळणार. हा बटाटी 50 ला किलो. सर तुम्ही कुठे कुठे झालेला. मी गायब नाही कॅमेरा गायब. हा बघ बिग बॉस बोलवा. अरे काय मला जायचं लागणार आता हो बघ बघायला पाहिजे. हो बघ तू खकडे वळशी तकडे तू फिरणार तकडे फिरणार. कशी आहे तो बटाटी. पवारनीन करा तुका काहीतरी सांगलं नाही. थंड पाण्यात उकडणार. देऊ काय आधी तुम्हीच आधी थंड पाण्यात द्यायचं आणि उकळून दाखवा मागच्या. हे म्हणजे गॅस 60 रुपये. कशी देणार बटाटी कशी देतात. घेऊची आणि घेऊची 1 नंबर 50 रुपये किलो. कशी देणार. अरे 50 रुपये इंदूर ती आग्रा नाया. काय सांगशी नाही काय नाही. इंदूर आग्रा असे आणि इंदूर. 60 रुपये किलो घ्या. हा बरा यो हो 30 40 70च्या पुढे बोल. 80 हा चांगले ना. अरे बाबा किती पैसे दिले तुका आता. पैसे विचारू नको असे. कांदे 60 रुपये किलो घ्या. उद्यापासून यो चॅनल चालू करी. सांग काय ता माका चॅनल नाही रे ता मराठीत चॅनलची गरज नाही. मी वाचत व्हायरल चॅनल वाले माझ्याकडे येतात, तुका माझ्याकडे येऊचा लागला मी तुझ्याकडे येलोय नाही. लक्षात ठेव. आणि तो पण जर तुझ्याकडे किती 80,000 तो कॅमेरा घेऊन येऊचा लागला तुका. ता नाही काय सांगत होतं. म्हणजे कॅमेऱ्याची किंमत आहे की माझी किंमत आहे ती बोल. कानाच्या मिरचीचं सांगलं नाही काय तर. सांगते जरा थांब गिरायक करतो आमच्या दुकान नाही तर थांबायचो दिवाळी या. हा या भावाला घे जरा पोटापासून घे पूर्ण. हे कोथमीर घालू. हा शेवटला फुकट. लिंबू घ्या आला मिरची वाटे घ्या लिंबू घ्या लिंबू काकडी वाटे. हे लसूण कशी. इकडे जाग सांगतोय लग्नात गेली लग्नात. म्हणजे हसून झाली. लसूण घ्या हसून. हे सुट्टी घेऊ बरी होती. हा सुट्टी थांबा ते घेऊया खाल नाही येत ते थांब. पुदिनो घेतलं हो बघ काय पुदिनो. तर मंडळी दमला बघा बाजार फिरण त्यामुळे आता उसाचं थांबला. लाल लालच नको हे घेऊ. तर हे बघा आता उसाचं रस घेऊसाठी थांबला हे बघा देवा. हा बर्फ नको आहे त्या. हे चल मग मीठ घायचा मग घात. तो मिठाची आधी चव घेऊ गेलो पाहिलो. चल बस. तर अशा प्रकारे मंडळी चला आता आपण घरी जाऊया. मग आता तुम्ही सांगते घरात जाऊया मध्ये थांबता आहे का उसाचं रस हवं झालं तापलो तो उन्हात. चला बाय बाय. आणि हईला तर कधी आचऱ्या पुलावर येवा. पुलावर आचऱ्यात ना जाताना हई उसाचं रस मस्त वेगळं मिळतं भारी.